श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं आगामी भरती परीक्षा संगणकाधारित पद्धतीने घेण्याचा घेतलेला निर्णय मागे घ्यावा या मागणीसाठी राज्यातील स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे। त्यानुसार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या रोजगार व स्वयंरोजगार विभाग आणि नवी मुंबई शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या संयुक्त विद्यमानं CBD बेलापूर येथील MPSCच्या मुख्यालयाबाहेर बेमुदत साखळी उपोषणवट ही आंदोलन सुरू केलं आहे। आजचा आमचा हा 4था दिवस आहे उपोषणाचा। 4 दिवस झाले आम्ही MPSC कार्यालयाच्या मुळावर बसलो आहोत। त्यांच्या बिल्डिंग खाली हेडक्वार्टर खाली हा उपोषण करतो महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आणि नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी। अजूनही MPSC ला जाग आलेली नाहीये, पण आम्ही आमचं आंदोलन चालूच ठेवू। आज आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष 4:30 वाजता या उपोषणाला भेट देतील, तेही उपोषणाला बसतील आणि आमचा हा लढा जो आहे की ऑफलाईन परीक्षा ही MPSC ने घेतलीच पाहिजे, हा लढा निर्णय होईपर्यंत असाच राहील आणि लढत राहू आणि ही आम्ही MPSC परीक्षा ऑफलाईन करूनच घेऊ। कारण का जर ही ऑफलाईन झाली नाही तर याच्यामध्ये खूप भेदभाव होईल, असंख्य मुलांवर अन्याय होईल। जे हुशार विद्यार्थी आहेत, ज्यांचं कॅलिबर आहे, ते विद्यार्थी ह्या ऑनलाईन परीक्षेमुळे मागे राहतील। कदाचित ज्या विद्यार्थ्यांमध्ये कॅपेबिलिटी नाही आहे ते काहीतरी करून मॅनेज करून पुढे जातील आणि आमचे गोर गरीब विद्यार्थी, शेतकरी, कष्टकऱ्यांचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांच्यामध्ये हुशारी आहे, धमक आहे ही परीक्षा पास करण्याची, त्यांच्यावर अन्याय होईल म्हणून आम्ही हा लढा दिलेला आहे। इतके वर्ष 60 वर्ष चाललं होतं व्यवस्थितपणे, अचानक हे ऑनलाईन करण्याची काही गरज नव्हती, पण केली। TCS सारख्या कंपनीला का कॉन्ट्रॅक्ट देत आहेत ते चुकीचे आहेत। अगोदरही TCS चे भरपूर गोंधळ बाहेर आलेले आहेत। तुम्ही बघितलं तलाठी परीक्षेमध्ये सुद्धा मॅटनी चुकीचा निर्णय दिला की मॅनेज केली गेली, 62 लोकांवर गुन्हे दाखल होत आहेत। तर ऑफलाईन मध्येच व्हावी, ऑनलाईन मध्ये गडबड गोंधळ होतात, म्हणून त्यांनी करू नये एवढीच आमची सरकारला विनंती।